जिल्ह्यातील पूरग्रस्त भागातील नागरिकांना तातडीने शासन मदत करणार, पालकमंत्री दत्तात्रय भरणे। सोलापूर जिल्ह्यात मागील 4 दिवसांपासून अतिवृष्टीमुळे मोठ्या प्रमाणात शेती पिकाचे नुकसान झाले आहे। बहुतांश नद्या पूर्ण क्षमतेने भरल्या आहेत, तर काही नद्यांना पूर आल्याने मोठ्या प्रमाणात जीवितहानी होऊन अनेकांचे संसार उघड्यावर आले आहेत। पाझर तलाव फुटल्याने शेतीतील हाताशी आलेल्या पिकाचे मोठे नुकसान झाले आहे, तर काही ठिकाणी नागरिकांना सुरक्षित ठिकाणी हलवण्यात आले आहे। त्यामुळे शेतातील खरीप पिकं आणि फळबागा जमीनदोस्त झाल्यानंतर शेतकरी पूर्णपणे अडचणीत सापडला आहे। त्या अनुषंगाने जिल्ह्याचे पालकमंत्री दत्तात्रय भरणे यांनी मोहोळ तालुक्यातील आष्टी येथील पूरग्रस्त शेती पिकाची पाहणी केली आणि सद्यस्थिती लक्षात येताच प्रांताधिकारी आणि तहसीलदार यांना सरसकट पंचनामा करून अहवाल पाठवण्याच्या सूचना केल्या आणि शासन तात्काळ अस्मानी संकटात सापडलेल्या बळीराजाला आर्थिक मदत करेल, कुणीही खचून जाऊ नये असे आश्वासन दिल्यानंतर बळीराजा सुखावला। यावेळी मोहोळचे माजी आमदार राजन पाटील, आमदार यशवंत माने, जिल्हा परिषद सदस्य बाळराजे पाटील, तहसीलदार जीवन बनसोडे, तलाठी आणि ग्रामसेवक उपस्थित होते। टाइम्स 24 न्यूज महाराष्ट्रासाठी प्रवीण पाटील, सोलापूर। मागच्या 2 दिवसापूर्वी जी संपूर्ण सोलापूर जिल्ह्यामध्ये जी अतिवृष्टी झाली, त्याच्यामुळे संपूर्ण जिल्ह्यामध्ये खूप मोठं शेतींचं, घराचं, पशुधनाची हानी ही खूप मोठ्या प्रमाणात झाली असल्यामुळं MSCBचे पण, लाईटचे पण सगळे पोलचे पोल उद्ध्वस्त, डिप्याच्या डिप्या पाण्यामध्ये गेल्यामुळं खूप ठिकाणी लोकांना, शेतकऱ्यांना, MSCBच्या बी नागरिकांना अडचणी आलेल्या आहेत। आत्ताच मोहोळ तालुक्यामध्ये आदरणीय पाटील साहेब असतील, आपले आमदार माने साहेब असतील, सर्वांच्या बरोबर आम्ही आज दौरा केला। या दौऱ्यामध्ये मोहोळ तालुक्यामध्ये अनेक गावांना आम्ही, जिथं नुकसानाची जास्त परिस्थिती त्या गावांना आम्ही भेटी दिल्या आणि भेटीमध्ये एकंदर चित्र पाहिलं तर खूप अत्यंत नुकसान या तालुक्यामध्ये, संपूर्ण जिल्ह्यामध्ये झाले, पण मोहोळ तालुक्यामध्ये सुद्धा खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालेलं आहे। आजही सर्व शेतातली पिकं असतील, गुरं असतील, आमच्या शेळ्या असतील, ह्या नदीच्या काठीला सगळ्या वाहून गेलेले आहेत। त्यामुळं शासनाच्या वतीनं संपूर्ण जिल्ह्यामधलेच, त्याचबरोबर मोहोळ तालुक्यामधले जेवढे शेतीचं नुकसान झालेलं आहे, या नुकसानीचे पंचनामे करावेत। आज तहसीलदार BDO आमच्या बरोबर आहेत, कृषी अधिकारी बरोबर आहेत। संपूर्ण नुकसान भरपाईचे पंचनामे करावेत असे मी त्यांना सूचना केलेल्या आहेत। त्याचबरोबर इथं जे आमचे जनावर असतील, जे आमच्या इथं शेळी वगैरे जे काही वाहून गेलं असेल, मेंढरं, करडं,